हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनलवर। गोकर्ण या फुलाचा मनमोहक असा तो निळा रंग बघितला की मनावरील ताण खरंच कमी होतो। मन हे अगदी प्रसन्न होतं। अगदी निळी शाई पाण्यात घातल्यावर जो रंग येतो ना, तोच या फुलाचा रंग, गहिरा निळा। या रंगात बुडून जावं वाटतं, डुबावं वाटतं मनसोक्त, पण त्यासाठी आपल्याला खूप फुलं लागतील ना। म्हणूनच ही वेल आपण आपल्या दारी लावायला हवी। यासाठी तुम्हाला भरपूर अशा जागेची देखील गरज नाही। अगदी छोट्याशा कुंडीत जरी लावली ना, तरी देखील याला भरपूर अशी फुलं येत असतात। सो गाईज, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वर्षभर गोकर्णाला फुलं येण्यासाठी कुठल्या टिप्स आणि कुठली काळजी घ्यायला हवी ते शेअर करणार आहे। सो व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा। गोकर्ण वनस्पती ही अद्वितीय आणि सुंदर आहे। हे तुमच्या घराला किंवा तुमच्या ऑफिसला एक विलक्षण असं टच देत असते। सो त्याची योग्य काळजी घेतल्यास या वनस्पतीचे आकर्षण ह्या त्यांच्या सौंदर्याच्या अनेक वर्षापर्यंत आपण यांचा आनंद घेऊ शकतो। गोकर्णाचा वेल असा असतो की त्याला खूप काळजी घेण्याची गरज देखील नसते। तो अतिशय भराभर वाढतो, पण बऱ्याचदा असं होतं की वेल हा नुसताच वाढतो, पण त्याला म्हणावं तशी फुलं येतच नाही। अगदी आठवड्यातून क्वचित एखादे कुठेतरी फूल येते। तुमच्याही घरात गोकर्णाची जर अशीच अवस्था असेल तर त्याला भरपूर फुलं येण्यासाठी काय आपण उपाय करायला हवे ते आता आपण बघूया। गोकर्णाच्या वेलीला भरपूर फुलं यावी यासाठी आज आपण त्याच्यावर ज्या गोष्टीचा उपाय करणार आहोत ती गोष्ट आहे तुरटी। तुरटी ही अगदी इझिली आपल्याला किचनमध्ये अवेलेबल असते किंवा तुम्ही दुकानावर जरी गेलात तर अगदी कमी किमतीमध्ये तुम्हाला मिळून जात असते। सो आपण हा उपाय केल्यानंतर अगदी काही दिवसातच निळाशार किंवा पांढऱ्या फुलांनी आपला गोकर्ण हा बहरून जाईल। यासाठी आपण या ठिकाणी एक तुरटीचा खळा घ्यायचा आहे आणि त्याला 1 लिटर पाण्यामध्ये 10 ते 15 मिनिटांसाठी विरघळायला घ्यायचा आहे। आता तुरटीचा खडा 10 ते 15 मिनिटांपर्यंत जेवढाही विरघळला असेल त्यानंतर तो खडा बाजूला करून घ्यायचा आणि ते पाणी हे गोकर्णाच्या वेलीला आपल्याला द्यायचं आहे। हा उपाय तुम्हाला 15 ते 20 दिवसातून फक्त एकदा करायचा आहे आणि काही दिवसातच तुम्हाला गोकर्णाला भरपूर फुलं आलेली दिसतील। त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजेच वर्षभर फुलण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला फॉलो करायच्या आहेत। यासाठी आपल्याला समृद्ध अशी माती वापरायची आहे आणि त्यामध्ये ही माती जी असते ती अगदी हलकी आणि त्यामध्ये कंपोस्ट किंवा खताने अशी समृद्ध माती आपण झाडांना वापरायला हवी। त्यातील भरपूर असे पोषक द्रव्ये हे झाडांना मिळतात आणि त्यातून आपल्याला फुलं देखील मिळत असतात। आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात की एकच कुंडीमध्ये मी 2 रंगाचे गोकर्ण लावलेले आहेत, पांढरे आणि निळे। दररोज 1 ते 2 गोकर्ण ह्या वेलीवर येत असतात। वेलीची उंची जरी बघितली तुम्हाला जेवढी व्हिडिओत दिसते आहे ना तेवढीच आहे। भरपूर अशी वेल देखील पसरलेली नाही आहे आणि तरी देखील त्यांना फुलं आणि शेंगा देखील आलेल्या आहेत। तसंच गोकर्णाच्या वेलीला सूर्यप्रकाश द्या। दररोज किमान 4 तास हा डायरेक्ट सनलाईट या झाडाला द्यायला हवा। तसंच या गोकर्णाच्या वेलीला कीटकांपासून किंवा बुरशीपासून मुक्त होण्यासाठी लिक्विड डिटर्जंटचा स्प्रे वापरा। जर तुम्हाला वाटलं की यावर एखादी बुरशीचा अटॅक आहे किंवा एखादा व्हायरस अटॅक झालेला आहे तर तुम्ही एखाद्या साबणाच्या पाण्याचा किंवा एखाद्या डिटर्जंटचा स्प्रे देखील करू शकतात किंवा कडुलिंबाच्या पाण्याचा देखील या ठिकाणी तुम्ही स्प्रे करू शकता किंवा त्या जागी तुम्ही नीम ऑइल देखील स्प्रे करू शकता। हे सर्व स्प्रे तुम्ही आठवड्यातून एकदा वापरू शकतात। घरच्या घरी कडुलिंबाच्या पाण्याचा स्प्रे कसा तयार करावा या रिगार्डिंगचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलला आहे। सो नक्कीच तुम्ही जर त्या प्रकारे हे कडुलिंबाच्या पाण्याचा स्प्रे तयार केला आणि सर्व झाडांना दिला तर व्हायरस आणि बुरशीपासून नक्कीच झाडं हे संरक्षण होतील। या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात की 2 अशी खूप सुंदर निळेशार अशी फुलं या गोकर्णीला आलेली आहेत। सो गाईज, रोजची अशी 2-3 फुलं या गोकर्णीला येतच असतात। फक्त अशा साध्या आणि सोप्या गोष्टी जर आपण फॉलो केल्या तर नक्कीच आपली रोपे ही निरोगी असू शकतात। मंडळी, सर्वात शेवट
आजची आणि महत्त्वाची टिप्स. गोकर्णीला जेव्हा फुलं येत असतात तेव्हा ती फुलं लगेच तोडून घ्या किंवा संध्याकाळी तरी तोडून घ्या. मग त्या ठिकाणी जर तुम्ही फूल तसंच राहू दिलं तर त्या ठिकाणी शेंग तयार होत असते आणि शेंगा वाढत गेल्या की त्या ठिकाणी गोकर्णाच्या वेलीची वाढ ही खुंटत असते आणि फुलं येण्याचे देखील प्रमाण कमी होत असते. कारण की संपूर्ण वेलीचं लक्ष हे शेंगा तयार करण्यावर जात असतं. जर तुम्हाला गोकर्णाचे बी हवे असतील तर त्यासाठी तुम्ही 2 ते 3 शेंगा मात्र वेलीवर राहू द्या. त्या कोरड्या झाल्यानंतर त्यातून जी सीड्स तयार होतील किंवा ज्या बी तयार होतील त्यातून तुम्ही पुन्हा नवीन गोकर्णाच्या वेलीची म्हणजे नवीन गोकर्णाची वेल तयार करू शकता. पण जास्तीच्या जर शेंगा राहिल्या तर त्यातून नक्कीच वेलीवर फुलं येण्याचे प्रमाण हे कमी होत असतं. म्हणून आलेली फुलं ही लगेचच्या लगेच ही तोडून घ्या. सो गाईज, आजचा हा गोकर्णी विषयीचा सिंपल आणि साधा असा आणि माहितीयुक्त व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका. आणखी जर गोकर्ण च्या वेली रिगार्डिंग काहीही क्वेरीज असतील तर नक्कीच मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून सांगा. नक्कीच तुम्हाला रिप्लाय येईल. सो गाईज, आजचा हा व्हिडिओ आणि व्हिडिओतील माहिती तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल ठरली असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट देखील करायला विसरू नका. आणि जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. कारण की असेच मराठीतून गार्डनिंग रिलेटेडचे नवनवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका. त्या ठिकाणी मात्र ऑल ऑप्शन सिलेक्ट करा जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझा कुठलाही व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ देखील शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र सर्वांना बाय.